पारनेर पराशर ऋषींच्या नावाने तयार झालेला एक आध्यात्मिक, सांस्कृतिक तसेच संतांची भूमी लाभलेला तालुका. याच तालुक्याच्या मातीनं कैक क्रांतिकारकांना लढण्यासाठी प्रेरणा दिली. त्यामध्ये सेनापती बापट, अण्णासाहेब हजारे अशी थोर माणसे या तालुक्यात जन्माला आली. पारनेर तालुक्यातील नगर कल्याण महामार्गाच्या सरहद्दीवर वसलेलं सुंदर व नैसर्गिक ठेवा असलेलं गाव म्हणजेच सावरगाव. तालुक्यातील मुख्य बाजारपेठ टाकळी ढोकेश्वर येथून पश्चिमेस 10 किलोमीटर तर उभ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत कोर्टनचे खंडेराया या देवस्थानापासून उत्तरेस 5 किलोमीटर पारनेर तालुक्याला वरदान लाभलेल्या मांडोहळ धरणापासून दक्षिणेस 6 किलोमीटर पूर्वेस शिवजन्मभूमी जुन्नरच्या वेशीवर वसलेलं सावरगाव. नगर कल्याण महामार्गावर असणारा सावरगाव फाटा. सावरगाव फाट्यापासून आपल्याला गावाकडे जाताना दुतर्फा दाट गर्द झाडी दिसतात. पुढे गेल्यावर गावात प्रवेश करण्याआधी आपल्याला गौतम बुद्धांचं मंदिर व भव्य असा सभा मंडप दिसतो. गावात प्रवेश केल्यानंतर 150 वर्षापूर्वीचा पुरातन वाडा आपल्याला पहावयास मिळतो. बाजूलाच गावचं ग्रामदैवत हनुमंतरायाचं नाविन्यपूर्ण असं मंदिर व मंदिरासमोर भव्य असा सभामंडप आहे. गावामध्ये दर शनिवारी हनुमंतरायाची आरती व प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. तालुकाभरातून अनेक भाविक भक्त गावात दर्शनासाठी येत असतात. गावातील हनुमंतरायाच्या देवस्थानाला क दर्जाचे स्थान मिळालेले आहे. गावात अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. सावरगावची आमटी ही संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. गावातून पायी दिंडी सोहळा दरवर्षी पंढरपूर या पवित्र ठिकाणी जात असतो. गावातले हजारो भाविक भक्त या दिंडीमध्ये भाग घेत असतात. गावामध्ये महादेव मंदिर व मंदिरासमोरच पुरातन काळातील बारव आपल्याला दिसते. बाजूलाच ग्रामपंचायत कार्यालय पाहावयास मिळते. गावची लोकसंख्या जवळपास 5000 आसपास आहे. गावच्या लगतच एक तलाव आपल्याला दिसतो आणि या तलावातून संपूर्ण गावाला पाण्याचा पुरवठा केला जातो. गावामध्ये 1 ते 4 पर्यंत जिल्हा परिषद शाळा व 5 ते 10 पर्यंत माध्यमिक शिक्षण हनुमान विद्यालय सावरगाव मध्ये दिले जाते. तालुक्यातील असं एकमेव गाव जिथे 18 पगड जाती आपल्याला एकवटलेल्या दिसतात. गावामध्ये 5 वाड्या विभागल्या गेल्या आहेत. त्यामध्ये मानेवाडी, चिकनेवाडी, गोडसेवाडी, काळेवाडी आणि लांडगेवाडी. सावरगाव पासून 2 किलोमीटरवर वसलेली व नगर कल्याण हायवे लगतच असलेली ही मानेवाडी. वाडीमध्ये 1 ते 4 पर्यंत शिक्षणासाठी जिल्हा परिषद शाळा आहे. तसेच 3 ग्रामदैवतांचे मंदिर आपल्याला पाहावयास मिळते. यामध्ये मुंजेश्वर मंदिर, बजरंगबली मंदिर, बिरोबा मंदिर अशी 3 मंदिरे आहेत. वाडीच्या बाजूला 80 एकर दूरवर पसरलेले फॉरेस्ट आहे. त्या ठिकाणी वेगवेगळे वन्य प्राणी आपल्याला दिसतात. तसेच वेगवेगळे पक्षीही आढळतात. या उंच डोंगरावर अनेक वेगवेगळे दगड, दऱ्या तसेच करवंदाच्या जाळ्या पाहावयास मिळतात. खगोलप्रेमी, वनस्पतीप्रेमींसाठी हा डोंगर वरदान लाभलेला आहे. तसेच वाडीच्या बाजूने गेलेला ओढा हा पारनेर तालुक्यातील वरदान लाभलेलं मांडोहळ धरणाला जाऊन मिळतो. अशी 50 कुटुंब असलेली छोटीशी वाडी. त्याचप्रमाणे सावरगाव पासून 3 किलोमीटरवर वसलेली चिकनेवाडी. वाडीमध्ये जाताना रस्त्याच्या दुतर्फा दाट झाडी लागतात. वाडीमध्ये प्रवेश करताच हनुमान मंदिर व मंदिरासमोरचा सभामंडप आहे. बाजूलाच प्राथमिक शाळा आपल्याला पाहावयास मिळते.
वाडीच्या बाजूलाच 20 घरांची चिकनी झाप ही छोटीशी वस्ती आहे. चिकनी झाप मध्ये गोसावी बाबा मंदिर तसेच समोर सभा मंडप व प्राथमिक शाळा आपल्याला दिसते. वाडीच्या दोन्ही बाजूस उंच उंच लांबवर पसरलेले डोंगर आहेत. डोंगराच्या कुशीत वसलेली निसर्गरम्य अशी चिकनेवाडी व चिकने झाप. सावरगाव पासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर तसेच नगर कल्याण महामार्गालगतच वसलेली गोडसेवाडी. वाडीत प्रवेश करताच वाडीचं ग्रामदैवत काणिफनाथ महाराज मंदिर व मंदिरासमोरच सुसज्ज असा सभा मंडप आपणास दिसतो. तसेच त्याच्या बाजूलाच प्राथमिक शाळा आपल्याला पहावयास मिळते. वाडीतून दरवर्षी काणिफनाथ महाराज पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र मढी या पवित्र ठिकाणी जात असतो. अनेक भाविक भक्त या दिंडीमध्ये सहभागी होत असतात. गोडसेवाडीच्या लगतच असणारी लांडगेवाडी. वाडीमध्ये प्रवेश करताच वाडीच्या टोकावर वसलेलं ग्रामदैवत काणिफनाथ महाराजांचं मंदिर आपल्याला दिसतं. मंदिराच्या पाठीमागे असणारा भव्य वटवृक्ष भाविकांना अचंबित करतो. वाडीमध्ये प्राथमिक शाळा व शाळेपासून दूरवर पसरलेला निसर्गरम्य नजराणा आपल्याला प्रभावित करतो. सावरगाव पासून 4 किलोमीटरवर व नगर कल्याण महामार्गावर वसलेली ही काळेवाडी. वाडीच्या बाजूला लांबवर पसरलेला डोंगर व डोंगरावर असणाऱ्या पवनचक्क्या निसर्गप्रेमींना आपल्या मोहात पाडतात. काळेवाडीचं ग्रामदैवत श्री बुवा महाराज मंदिरही आपल्याला या डोंगराच्या कुशीमध्ये वसलेलं दिसतं. वाडीमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर, समोरच हनुमान मंदिर आणि स्वामी समर्थ मंदिर, बाजूलाच जिल्हा परिषद शाळा तसेच वाडीत संपूर्ण गावाचं दूध संकलन केलं जातं. याच वाडीच्या सरहद्दीवर पारनेर तालुका संपून जुन्नर तालुक्याचा उगम होतो. असा हा नाविन्यपूर्ण असणारा परिसर गावच्या तीनही बाजूने असणाऱ्या डोंगर रांगा आपल्याला आकर्षित करतात. निसर्गाच्या कुशीत वसलेलं सावरगाव, झाडाझुडपांच्या छायेनं नटलेलं सावरगाव, माणसाच्या माणुसकीने बहरलेलं सावरगाव, असं हे सर्व गुण संपन्न असं सावरगाव.